आज आपण कैरीचं पन्ह बनवणार आहोत। त्यासाठी आपण कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आणि त्याची देठं काढून घेतली आहेत। या कैऱ्या आपण उकडणार आहोत आता कुकरमध्ये। बटाटे उकडतो ना तशा प्रकारे या कैऱ्या उकडायच्या आहेत। या कैऱ्या उकडून घेतल्या आहेत, त्याची आता आपण सालं काढूया। कैरीची सालं काढून झाली आहे। आता आपण चमच्याने त्याचा पल्प काढूया। कैरीच्या पन्ह्यासाठी लागणारं साहित्य आहे। कैरीचं पल्प आपण जो काढला होता तो 1.5 कप झालेला आहे। त्याच्यात आपण थोडीशी जिरेपूड घालणार आहोत, थोडीशी वेलची घालणार आहोत आणि पिठी साखर घालणार आहोत, म्हणजे ती त्याच्यात मिक्स नीट होईल। 1.5 कप पल्पसाठी आपण 2.5 कप पिठी साखर घेणार आहोत। पल्पमध्ये आपण पिठी साखर थोडी थोडी घालणार आहोत, सगळी एकदम घालणार नाही आहोत, त्यामुळे ती मिक्स नीट होईल। ही पिठी साखर पूर्णपणे मिक्स झाली आहे। आता आपण आणखीन थोडी पिठी साखर घालूया। त्यात आपण वेलची पूड आणि जिरेपूड थोडी थोडी घालणार आहोत। जिरेपूडला थोडी वास असेल। हे भाजलेलं जिरं आहे, जिरं भाजून त्याची पूड बनवलेली आहे। तर मिक्स करूया। 1 कप पन्ह बनवण्यासाठी आपण 1 चमचा पल्प वापरणार आहोत। त्यात शक्यतो थंड पाणी घाला आणि थंड पाणी नाही तर मग बर्फाचे आपण क्यूब वापरू शकतो। कैरीचं पन्ह तयार। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करा।